राजारामबुवा मांद्रेकर, हरिभक्तपरायण श्री दामोदरबुवा केळकर आणि पंडित जयवंतराव मांद्रेकर यांच्या स्मरणार्थ 2 फेब्रुवारी 2025 रोजी या मांद्रे गावामध्ये जिल्हा पंचायत परिषद हॉलमध्ये या 4ही विभूतींच्या स्मरणार्थ संगीत संमेलन आयोजित करण्यात येत आहे। आणि या निमित्तानं आज ही जी पत्रकार परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे, त्यामध्ये उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, ज्येष्ठ पत्रकार बंधू तसंच कनिष्ठ पत्रकार बंधूंचं मनापासून स्वागत। हे संमेलन गायनाचार्य रामकृष्ण बुवा वझे सांस्कृतिक मंडळ म्हापसा, पंडित राजारामबुवा मांद्रेकर स्मृती संगीत समिती म्हापसा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मांद्रे आणि कला व संस्कृती संचालनालय गोवा सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी संपन्न होणार आहे। आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत आमच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे उपाध्यक्ष दीपक भामल, सचिव सुनील पुरखे, त्याबरोबर खजिनदार आमचे जठार भाई, त्याचप्रमाणे मंडळाचे सदस्य प्रमोद मांद्रेकर आणि पंडित राजारामबुवा मांद्रेकर स्मृती संगीत समितीचे सचिव गोरख मांद्रेकर सर। या संमेलनाविषयी अधिक माहिती आमचे सचिव गोरख मांद्रेकर सर आपल्याला देतील, परंतु तत्पूर्वी अशा प्रकारचं हे एक आगळं वेगळं असं संमेलन या मांद्रे गावामध्ये संपन्न होत आहे, त्यासाठी सर्व मांद्रे वासियांच्या सहकार्याची आम्हाला गरज आहे। मांद्रे हा कलाकारांचा गाव आहे आणि म्हणूनच आम्ही ह्या संमेलनासाठी जास्तीत जास्त लोकांची उपस्थिती कशी राहील याकडे प्रामुख्याने लक्ष देणार आहोत। परत एकदा पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत। अधिक माहिती या संमेलनाविषयी देतील राजारामबुवा मांद्रेकर स्मृती संगीत समितीचे सचिव गोरख मांद्रेकर सर। नमस्कार। गायनाचार्य रामकृष्ण बुवा वझे सांस्कृतिक मंडळ म्हापसा, पंडित राजारामबुवा मांद्रेकर स्मृती संगीत समिती म्हापसा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मांद्रे व कला आणि संस्कृती संचालनालय गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने नामवंत कलाकारांच्या स्मरणार्थ रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9:30 ते रात्री 8 पर्यंत पूर्ण दिवसाचा संगीत समारोह इथं आयोजित केलेला आहे। हा समारोह आयोजित करण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मांद्रे यांनी पुढाकार घेतलेला आहे। त्यांचं आयोजनाचं सर्व भार त्यांनी उचललेला आहे। अशा या संपूर्ण दिवसाच्या संमेलनात गोव्यातील नव्हे तर भारतातील नामवंत कलाकारांच्या स्मरणार्थ हा संगीत समारोह होत आहे, ज्यांनी पूर्ण भारतात आणि गोव्यात संगीत क्षेत्रात ज्यांचं मोठं असं योगदान आहे, अशा कलाकारांच्या बद्दल नव्या पिढीला माहिती व्हावी, तरुण पिढीला या कलाकारांची माहिती व्हावी हा उद्देश। आणि दुसरा उद्देश असा आहे की अशा तऱ्हेचं संगीत संमेलन ही खास करून शहरात होतात, पण आम्ही खास करून ही संस्था ज्या आमच्या आहेत त्या आम्ही गावामध्ये करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ग्रामीण भागातील कलाकारांना, संगीत साधकांना ही पर्वणी असते, संगीत मैफलीची ऐकण्याची पर्वणी असते, त्यामुळे अशा कलाकाराबद्दल त्याला माहिती मिळते। या संमेलनात सर्वप्रथम जे गायनाचार्य रामकृष्ण बुवा वझे जे आहेत ते एक मोठे अवलिया, ज्याने 10 वर्षापासून संगीत सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य दिलं, संपूर्ण भारतभर भ्रमण केलं आणि अनेक गुरुकडून मार्गदर्शन घेऊन त्यांनी नामवंत कलाकारांना मार्गदर्शन केलेलं आहे। म्हणजे आजच्या पिढीतील तरुणांना माहीत नसेल असे अनेक मोठे शिष्य त्यांचे गायनाचार्य रामकृष्ण बुवा वझेंचे आहेत। खास करून मास्टर दीनानाथ मंगेशकर, मास्टर केशवराव भोसले, बाबूराव पेंढारकर,
भालचंद्र पेंढारकर, मास्टर अनंत दामले, गोव्यातील पंडित तुकाराम नागेशकर, जे खूप कमी लोकांना माहीत असेल, भार्गवराम आचरेकर, गजानन बुवा जोशी, मी अनेक नावं घेऊ शकतो. भारतभर फिरत असताना मुंबईला येऊन हे सर्व कलाकार त्यांच्याकडे मार्गदर्शन घ्यायचे. तत्पूर्वी गोव्यात बिचोली आणि नागेशी गायनाचार्य रामकृष्ण बुवा वझे यांचं वास्तव्य होतं आणि त्यावेळेला म्हणजे मोठी गायिका त्यावेळच्या प्राथमिक धडे गुरूंकडे घेतलं. त्या होत्या म्हणजे गोव्यातील वास्तवात गिरीजाताई केळेकर, ज्योत्स्ना भोळे, केसरबाई बांदोडकर, मंगला रानडे, सुरश्री केसरबाई केरकर अशा मोठ्या गायिका त्यांच्याकडे सुरुवातीला मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्यामुळे असे मोठे कलाकार नवीन पिढीला माहीत नाहीत. असे कलाकार आणि खास करून त्यांची एक ओळख आहे. मित्रहो, 1960 पूर्वी संगीत नाटकानं चाली देण्याचं अवघेच कलाकार होते. गोविंदराव टेंबे, गोविंदराव पटवर्धन असे काय कलाकार, गोविंदराव अग्नी खूप कमी होते. त्यावेळेला 1960 पूर्वी रामकृष्ण बुवा वझे यांनी उत्कृष्ट संगीत नाटकांना दिग्दर्शन केलं आहे. संगीत शिक्का कट्यार, नेकजात मराठा असे अनेक नाटकं आहेत. संन्यस्त गडगं म्हणजे अशा मोठ्या नाटकांना शास्त्रीय गायनातील चीजा त्याच्यावरून नाट्यगीतं बसवलेली आहे. आणि खास